नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे। आता पावसाळा संपला की येईल हिवाळा। हिवाळ्यामध्ये खूप थंडी असते आणि कानाला गार लागतं, त्यामुळे आपण कानटोपी आज शिकूया। कानटोपीसाठी लागणारे साहित्य, ही लोकर आणि ही एक लोकर, ह्या दोन प्रकारच्या लोकरीचा उपयोग करून मी सुंदर अशी कानटोपी तयार करणार आहे। ही पिवळी आणि ही मोरपंखी कलरची लोकर, ही शिवून घेण्यासाठी सुई विणकाम झाल्यानंतर आणि ही कट करण्यासाठी कात्री, एवढं साहित्य लागतं आपल्याला कानटोपीसाठी। आपण आता सुरुवात करूया कानटोपीला। विण कशी करायची ते मैत्रिणींनो, आता टोपी विणताना मी टोपीची 5 विभागामध्ये विभागणी केलेली आहे। पहिल्यांदा कपाळपट्टी म्हणजे कपाळाच्या आकाराची पट्टी, कपाळावर येणारी पट्टी, नंतर सुरुवात झाल्यानंतर संपूर्ण विणकाम झाल्यानंतर विणकाम पूर्ण करणे आणि शिवून घेणे, आणि नंतर विणकाम पूर्ण करून त्याच्यावरती डोक्याला वरती शेंडी म्हणजेच गोंडा लावणे, डोक्यावरती गोंडा लावणे, या 5 विभागामध्ये मी टोपीची विभागणी केलेली आहे। आपण तशा पद्धतीने आता टोपी विणू। त्यासाठी पहिली गाठ घेतली, त्या गाठीपासून आपण जरा वेगळ्या पद्धतीची टोपी तयार करणार आहोत। मैत्रिणींनो, 12 टाक्याची रुंदी आणि 50 टाक्याची लांबी अशा प्रकारे तयार केलेली कपाळपट्टी कपाळाला व्यवस्थित बसते। ती कपाळपट्टी लहान मोठे सगळे वापरू शकतात। माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पट्टी कशी तयार करायची हे शिकवलेले आहे, त्यामुळे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पट्टी कशी तयार करायची हे पहा आणि पट्टी तयार करून घ्या। मैत्रिणींनो, हे मी 50 टाके घेतलेत। आता आपण उभे पण 50 टाके घ्यायचे असे, म्हणजे ही पट्टी धरून हे, तर हे आहेत 12 टाके, 12 मध्ये पुन्हा ॲड केले आपण 32 टाके, हे झाले 50। आडवे 50 आणि उभे 50 अशी ही आपली टोपी तयार करायची। पहिली जशी आपण कपाळपट्टी तयार केली ना, तशीच ही पण पट्टी तयार करायची। आता ही अशी विणत जायची, अशी वाढवत जायची आणि इथे जॉईन करायची, वाढवायची, इथे जॉईन करायची, अशी जशी आपण कपाळाची पट्टी केली तशी। मैत्रिणींनो, ही बघा, ही अशी आपण पट्टी तयार केली। ही एक पहिली साखळी घेतली, हे सगळे 50 टाके आणि ही अशी पट्टी तयार केली। अशी पट्टी मी का तयार केली तर मला ना 2 कलर वापरायचे, ही एक पट्टी आणि पुन्हा वेगळा कलर, अशा पट्ट्या तयार करायच्यात। 50 म्हणजे 5 टाक्यांच्या 10 म्हणजे 50, 5 10 50 अशा पट्ट्या होतील, 10 पट्ट्या होतील ह्या 2 रंगाच्या, त्यासाठी मी हे केलेले असेल। आता आपण दुसरा कलर वापरणार आहोत, हा कलर, त्याची अशीच पट्टी विणून घ्यायची इथपासून।
मैत्रिणींनो, आता आपलं एवढंच राहिलं विणायचं. हा लास्ट पट्टा आपण काढणार आहोत मोरपंखी कलरचा. बाकी सगळे विण झालेले. आता मोरपंखी लवकर मी जॉईन करते. मैत्रिणींनो, ही आपली आता शेवटची लाईन चाललेली आहे. मग झाली आपली विणून टोपी. ही पहा, ही शेवटची मोरपंखी कलरची लाईन शेवटची चाललेली आहे. मैत्रिणींनो, आता आपण गोंडा तयार करूया. हे सगळं ठेवूया बाजूला. कुठल्याही साहित्याने गोंडा केला तरी चालतो. एखादी लाकडी घ्या किंवा एखादी पट्टी घ्या, त्याला असं गुंडाळा. हे 2 धागे आपण अगोदरच घेतलेले, ते बांधण्यासाठी गोंडा. हे ठेवायचीच अगोदर, अशी काढून घ्यायची. बघा, अशी ही काढून घेतली. आता अशी बांधून घ्यायची. ही लोकर जाम बांधून घ्यायची. करायची सगळे. बरोबर मध्यभागी घेऊन इकट करायचे धागे असे. झाला गोंडा तयार. आपल्याला पाहिजे तेवढा ठेवायचा, पाहिजे तेवढा घ्यायचा. जेवढा पाहिजे तेवढा ठेवा आणि बाकीचा कट करून टाका. मैत्रिणींनो, आता हे आपलं विणकाम पूर्ण झालेलं आहे. आता आपण शेवटच्या टप्प्यात आहोत. आता आपण आडवी जोडून घेऊया टोपी. आता आपण डोक्याच्या साईडचा भाग हा शिवून घेतोय.
तो शिवताना काय करायचं, अर्धा इंचाचा भाग आहे ना तो सोडायचा आणि नंतर शिवायला सुरुवात करायची, म्हणजे तो अर्धा इंचाचा भाग आतमध्ये जातो आणि टोपी मजबूत तयार होती. हात लागला जोरात ओढली तरी ती उसवत नाही किंवा वरती येत नाही तो भाग आत गेलेला. ते अशी जोडून घ्यायची. उलटा करून मैत्रिणींनो, आता आपण टोपीला गोंडा लावून घेऊया. तो गोंडा सगळ्या बाजूनी सुई ओवून घेऊन, सुईत गोंडा ओवून घेऊन नंतर तो असा जॉईन करायचा. चारही बाजूनी शिवून घ्यायची ती सुई, म्हणजे सगळ्या बाजू येतील. आणि सगळ्या बाजू जॉईन झाल्यानंतर गोंडा बरोबर मध्यभागी व्यवस्थित बसेल, इकडं तिकडं दिसणार नाही किंवा सटकणार नाही. सगळ्या बाजून शिवून घेतल्यानंतर गोंड्याचा दोरा ओढून घ्या, म्हणजे मध्यभागी बरोबर गोंडा येईल. आणि मजबूत पक्की गाठ द्या. गोंडा सारखा करून घ्या. जास्त दोरा वाटत असेल तर तो कट करून घ्या कात्रीनं. गोंडा अगदी गोल दिसेल, शोभिवंत दिसेल असाच करा. जाम बांधा म्हणजे निसटणार नाही. मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपले हे टोपीचं सगळं विणकाम संपलेलं आहे. टोपीचा शेवटचा टप्पा पण संपला. टोपी पूर्णपणे तयार झाली. आता ही बघा, सुंदर टोपी तयार झालेली आहे आपली. कुठल्याही बाजू राहिलेल्या नाहीत, काही नाही. तुम्ही पण काय करा, विविध प्रकारची रंगसंगती तुमच्या आवडीनुसार वापरून सुंदर टोपी तयार करा. हिवाळ्यात वापरण्यासाठी उपयोगी येईल तुमच्या. आणि एक मात्र विसरू नका, माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. मी हे तुम्हाला नेहमी प्रेमाने सांगत आले.